आज सकाळी मी आमच्या शेतात गेले होते फणस काढून आणायला आणि बघते तर काय की तिथले पण फणस कुणीतरी काढून घेऊन गेलं होतं. मग विचार केला की आता आपल्या घराजवळचे जे फणस आहेत त्यालाच बघितलं पाहिजे. तर मी येऊन पाहिले फणस आहेत पण ते खूप वरती आहेत. मग तिथून काढावं लागेल. पण म्हणलं काय पण करून आज मला फणसाची भाजी खायचीच आहे आणि संध्याकाळी जेवणात तीच भाजी बनवायची आहे. म्हणून असं केलं की इथं मी शिडी लावली आहे आणि आता शिडीवर चढून मी ते 2 फणस काढणार आहे. या काढूया मग. तर चढते. आज मी आमच्या मम्मींच्या पद्धतीनं भाजी बनवणार आहे म्हणून मी खूपच उत्सुक आहे. ठीक आहे खूप. असा दिसत असेल. हा हातावर नाही पडून द्यायचा किंवा कपड्यांवर. आता खाली उतरायला पाहिजे. खुरपं पण आहे एका हातात. तर असे हे मी 2 फणस काढलेले आहेत वरती चढून आणि यातनं चीक पण खूप पडतोय. तर आधी ह्याला स्वच्छ करते आणि त्याच्यानंतर ह्याची फणसाची भाजी बनवते. या मग. हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हा जो फणस आहे त्याचा मधून त्याला कट केलेला आहे. आता जो एक भाग आहे त्याला असं परत मधून कट करते. जरा मोठाच फणस आहे त्यामुळे वेळ लागतोय. चिक असल्यामुळे हे का असं पेपराला खाली चिटकते पण पेपर. तर असा मी पूर्ण फणस कापून घेतलेला आहे. इकडच्या साईडला हे जे गरे आहेत कवळे गरे ते भाजीसाठी काढलेले आहेत आणि हा जो मागचा आणि मधला जो मऊ भाग आहे तो मी आता टाकून देणार आहे. या दोन्हींच्या मध्ये हे गरे असतात त्याची आपण भाजी बनवतो आणि बाकीचा भाग आपण टाकून देतो. तर हेच गरे मी आता स्वच्छ धुवून ह्याला कुकरला शिजायसाठी टाकणार आहे. आता इथे कुकरमध्ये काळे वटाणे आणि जो आपला फणस आहे जे म्हणजे फणसाचे जे गरे होते ते शिजवून घेतलेले आहेत. साधारणतः 7 ते 8 शिट्ट्या दिलेल्या आहेत मी आणि हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता ह्याला असं गाळून घेते आधी. खूप गरम आहे. म्हणजे यातलं पाणी वेगळं होऊन जातं आणि वरती फक्त हे गरे आणि वटाणे राहतात. पळी पळी. फणसाचे गरे शिजवून घेतलेले आहेत आणि आता मी त्याला पूर्णपणे बारीक करतेय वरवंट्याने जेणेकरून व्यवस्थित फोडणी पण लागेल. आता तेल गरम झालेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता टाकतीये. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. थोडासा कांदा आधी मी टाकते. कांदा थोडासा लालसर झाला की मग टोमॅटो पण टाकते. टोमॅटो पण चांगला भाजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे त्याला. तर आता मी सगळे मसाले टाकते आणि त्यांना पण चांगलं भाजून घेते.
ऑलरेडी सांगू तर काढ की बाजूला. सांडशी द्यायला सगळे म्हटलं तशी ओढीच नाही मला. मस्त झाले. होय. छान झाले, छान झाले. एक नंबर. पप्पा तुम्हाला आवडली? आवडली आवडली. पप्पांना पण आवडली.